4.1 द वर्ल्ड इज माइंड चिटचॅट अँड मार्जिन क्वेश्चन्स. विद्यार्थी मित्रांनो, आपण द वर्ल्ड इज माइंड या कवितेवरील चिटचॅट ॲक्टिव्हिटी आणि मार्जिन क्वेश्चन्स अतिशय सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे ते पाहणार आहोत. तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे महत्त्वाची माहिती लिहून घेता येईल. प्रथम आपण वॉर्मिंग अपमधील चिटचॅट ॲक्टिव्हिटी पाहूया. फॉर्म ग्रुप्स अँड डिस्कस द फॉलोइंग टर्न बाय टर्न. गट तयार करा आणि खालील मुद्द्यांवर आळीपाळीने चर्चा करा. ए. व्हॉट डू यू ऑफन कंप्लेन टू युअर पॅरेंट्स ऑर एल्डर्स अबाउट? तुम्ही तुमचे पालक किंवा मोठ्यांकडे वारंवार कशाविषयी तक्रार करता? वी ऑफन कंप्लेन टू अवर पॅरेंट्स ऑर एल्डर्स अबाउट द थिंग्स दॅट वी डोंट हॅव. बी. नेम सम ऑफ द थिंग्स यू हॅव इन युअर possession which your younger brother or sister does not have. तुमच्या मालकीच्या काही गोष्टींची नावे सांगा की ज्या तुमच्या धाकट्या भावाकडे किंवा बहिणीकडे नाहीत. बायसिकल, मोबाईल, स्पोर्ट्स शूज यापेक्षा वेगळी नावे देखील तुम्ही सांगू शकता. सी. नेम वन थिंग ॲट प्रेझेंट यू आर क्रेव्हिंग टू possesses मोस्ट ऑफ ऑल. सध्या तुम्हाला जी गोष्ट ताब्यात घेण्याची लालसा आहे, म्हणजेच तीव्र इच्छा आहे, अशा एखाद्या गोष्टीचे नाव सांगा. ॲट प्रेझेंट आय एम क्रेव्हिंग मोस्ट ऑफ ऑल टू possesses माय ओन मोटारसायकल. या तीनही प्रश्नांची उत्तरे तुम्ही वेगळ्या पद्धतीने लिहू शकता. डी. रीड द ट्रान्सलेटेड अरेबिक प्रोवर्ब गिव्हन बिलो अँड डिस्कस व्हॉट इट मीन्स टू कन्वे. खाली दिलेल्या अरेबिक म्हणीचे भाषांतर वाचा आणि त्यामधून नेमके काय व्यक्त करायचे यावर चर्चा करा. अरेबिक प्रोव्हर्बचे ट्रान्सलेशन आहे, आय कंप्लेन दॅट आय हॅड नो शूज अंटिल आय मेट अ मॅन हू हॅड नो फीट. द ट्रान्सलेटेड अरेबिक प्रोव्हर्ब मीन्स टू कन्व्हे दॅट वी शुड बी थँकफुल फॉर व्हॉट वी हॅव instead of complaining what we don't have. The proverb also conveys that there are people in the world who have a lot less than what we have. Such people try to live their lives without complaining about the things they don't have. We must always look at those who are less fortunate than us. Only then we will realize the value of what we have and we will stop complaining. चिटचॅटमधील पुढील ॲक्टिव्हिटी पाहूया. रीड द पोएम बिलो अँड फिल इन द गॅप्स चूजिंग द ॲप्रोप्रिएट वर्ड्स टू मेक इट मिनिंगफुल. ऑल्सो सजेस्ट टायटल ऑफ युअर ओन. खालील कविता वाचा आणि कविता अर्थपूर्ण बनवण्यासाठी रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. तसेच कवितेला तुमचे स्वतःचे योग्य शीर्षक द्या. चला, प्रथम कंसातील शब्द वाचूया. आवर्स, फॉल, फ्लावर्स, ॲट ऑल, बर्थडे, इयर्स, टीयर्स, शॅडोज. चला, आता कवितेमधील रिकाम्या जागी योग्य शब्द भरून अर्थपूर्ण कविता तयार करूया. काउंट युअर गार्डन बाय द फ्लावर्स, नेव्हर बाय द लीव्स दॅट फॉल. काउंट युअर डेज बाय गोल्डन अवर्स, डोंट रिमेंबर क्लाउड्स ॲट ऑल. काउंट युअर नाईट्स बाय स्टार्स, नॉट शॅडोज. काउंट युअर लाईफ with smiles, not tears, and with joy on every birthday. Count your age by friends, not years. टायटल काय देता येईल बरं? ट्रेझर्स ऑफ लाईफ. यापेक्षा वेगळे टायटल देखील तुम्ही देऊ शकता. पुढील प्रश्न पाहूया. फिल इन द टेबल ऑन युअर ओन. तुम्ही स्वतः खालील तक्ता पूर्ण करा. याचे सुद्धा उत्तर प्रत्येकाचे वेगळे येईल. व्हॉट मेक्स मी एक्स्ट्रीमली हॅपी. मला जास्तीत जास्त आनंदित करणाऱ्या गोष्टी. गुड मार्क्स इन द एक्झामिनेशन, स्पेंडिंग टाईम विथ फ्रेंड्स, वॉचिंग अ मूवी, रीडिंग अ नॉवेल. दुसऱ्या कॉलममध्ये आहे व्हॉट मेक्स मी एक्स्ट्रीमली सॅड. मला जास्तीत जास्त दुःखी करणाऱ्या गोष्टी. इनजस्टिस, फेल्युअर इन एक्झाम, पॅरेंट्स ऑर टीचर्स शाउट ॲट मी, पोल्युशन. शेवटची ॲक्टिव्हिटी पाहूया. Make the world a happy place by changing negative things into positive ones. नकारात्मक गोष्टीऐवजी सकारात्मक गोष्टींनी हे जग आनंदी ठिकाण बनवूया. प्रथम सॅड वर्ल्डमधल्या म्हणजे दुःखी जगातील
निगेटिव्ह थिंग्स, नकारात्मक गोष्टी पाहूया आणि त्यांचा अर्थ समजून घेऊया. हेट्रेड, द्वेष. इनजस्टिस, अन्याय. पॉवर्टी, गरिबी. इंटॉलरन्स, असहिष्णुता. सेल्फिशनेस, स्वार्थीपणा. फिअर, भीती. जेलसी, मत्सर. एनिमिटी, शत्रुत्व. डिफरन्सेस, भेद. अनरेस्ट, अस्वस्थता. डर्ट, घाण. सॉरो, दुःख. आता आपल्याला या नकारात्मक गोष्टी बदलून कोणत्या सकारात्मक गोष्टी आणता येतील की ज्यामुळे हे जग आनंदी बनवता येईल ते पाहूया. लव, प्रेम. जस्टिस, न्याय. प्रॉस्पेरिटी, समृद्धी. टॉलरन्स, सहिष्णुता. सेल्फिशनेस, निस्वार्थीपणा. फिअरलेसनेस, निर्भयता. ॲडमिरेशन, प्रशंसा. फ्रेंडशिप, मैत्री. युनिटी, एकता. पीस, शांतता किंवा स्थिरता. क्लीनलीनेस, स्वच्छता. जॉय, आनंद. आहे की नाही सोपे? चला आता या कवितेवरील मार्जिन क्वेश्चन्स पाहूया. डिस्क्राईब द यंग गर्ल इन द बस. बसमधील तरुण मुलीचे वर्णन करा. द यंग गर्ल इन द बस वॉज लवली. सी हॅड सिल्कन हेअर. सी हॅड ओनली वन लेग अँड सी कुड नॉट वॉक प्रॉपरली. What did the speaker in the poem not realize while chatting with the young lad? त्या तरुण मुलाबरोबर गप्पा मारताना कवितेतील निवेदकाच्या लक्षात कोणती गोष्ट आली नाही? While chatting with the young lad, the speaker in the poem did not realize that the young lad was blind. Why did the blue-eyed boy not join the others in their game? तो निळ्या डोळ्यांचा मुलगा इतर मुलांच्या खेळात का सामील झाला नाही? द ब्ल्यू आईड बॉय डिड नॉट जॉईन द अदर्स इन देअर गेम बिकॉज ही वॉज डेफ. शेवटचा प्रश्न पाहूया. व्हॉट डज द स्पीकर थँक गॉड फॉर? निवेदक परमेश्वराचे आभार कशाकरता मानतो? द स्पीकर थँक्स गॉड फॉर ब्लेसिंग हिम विथ आईज टू सी, इयर्स टू हिअर अँड लेग्स टू गो एनिवेअर. आता तुम्हाला या कवितेवरील चिटचॅट ॲक्टिव्हिटी आणि मार्जिन क्वेश्चन्स अतिशय सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे हे चांगले समजले असेल. यातील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर हस्ताक्षरात वहीत लिहून काढा व त्याचे वाचन करा. ओके, तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि महत्त्वाचे म्हणजे अभ्यास करत राहा.